20 birds name in English and Marathi. 20 पक्ष्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये. दव म्हणजेच कबूतर. स्पॅरो म्हणजेच चिमणी. गॅंडर म्हणजेच नर हंस. चिक म्हणजेच कोंबडीचे पिल्लू. सिग्नेट म्हणजेच हंस शावक. कुकू म्हणजेच कोकिळ पक्षी. क्रो म्हणजेच कावळा. हमिंगबर्ड म्हणजेच गुणगुणणारा पक्षी. नाइटिंगेल म्हणजेच बुलबुल. किंगफिशर म्हणजेच खंड्या. बॅट म्हणजेच वटवाघूळ. वल्चर म्हणजेच गिधाड. हेरन म्हणजेच बगळा. गूस म्हणजेच हंस. ड्रेक म्हणजेच नर बदक. लाफिंग डव म्हणजेच होला किंवा भोवरी. कॅटल इग्रेट म्हणजेच गाय बगळा. पार्ट्रीज म्हणजेच तितर. काईट म्हणजेच घार. लार्क म्हणजेच चंडोल.